आजचा व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पण आपल्याकडे आज तिळगुळ नाही आहेत. आपण आज तिळाचे लाडू तिळाचे आहे. लाडू खाऊया. ठीक आहे, तुम्ही तिळाचे लाडू घ्या आणि गोड गोड बोला. आणि तिळगुळ देताना काय बोलायचं? तिळगुळ घ्या, तिळगुळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका, म्हणजे तिळगुळ असं तिळगुळ देताना बोलायचं. कारण ते तिळगुळ असतात ना, ते फुटाणे असतात, छोटे छोटे साखर फुटाणे, ते चमच्यानी देतात ना, तर तेव्हा म्हणायचं ते माझे तिळगुळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका. म्हणजे आता तुम्ही कधी तिळगुळ, आता आपण हेच म्हणतो ना, हा डायलॉग म्हणतो की तिळगुळ घ्या गोड गोड बोला, हे सुद्धा म्हणा. आणि त्यांना देताना हे म्हणा की तिळगुळ सांडू नका, तिळगुळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका. आण दिला, आणि इकडे बॅग आण. दिलची गडबड झाली आहे. हे बघ, इकडे इकडे आपण खोलूया. ये हे बघ, खायला गेली कधी. काय आहे त्याच्यामध्ये? दीप, त्यात काय आहे? कुठे चालली, कुठे चालली? हे बघ इकडे, हे बघ, आपण गिफ्ट खोलूया. ये इकडे, आपण गिफ्ट खोलूया. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. पहिलं मी आधी बाहेर काढते सगळं, मग दिल येईल इथे शोधायला. दिल, हे दुसरं, तिसरं, ते काय चौथं, हे ताईचं गिफ्ट आहे. सर्वात आधी तर हे सांग आपल्या बघणाऱ्यांना की हे काय, कुठून आणलेस तू हे गिफ्ट? ती दिल आली बघ शोधायला. दिल, काय बघतेस तू? हे बघ, आपण बघूया, गिफ्ट खोलूया. हे कसले गिफ्ट आहे तुला भेटलेले? हे मला भेटले, मी त्या दिवशी गेलेली ना. मीटअप साठी हा तेव्हा ना. हा आणि तो तिकडे मम्मीचा तो प्राइस तिकडे आहे, आणि तो गुच्छा पण तुला गिफ्ट होता. हा. सर्वात आधी तुला कोणता खोवायचा गिफ्ट? हा ताईचा आहे का? हा, हे ताईच आहे. ते ताईने जाता जाता मला माझ्याजवळ दिला, म्हणजे बॅगेत होता ना. राहिला तो. पहिला ताईला विचार की तुझं गिफ्ट आम्ही खोलू काय. खोल खोल. ताई बोलले तुला खोलायला. नाही, खोल तू. पण ताई बोलले माझं तुम्ही कशाला खोललं? काय नाही, खोल. तू ताईला बोल ना पहिला. चल, तो ठेव साईडला. हा, आता पहिले हे आपण बघूया. हा, पहिलं बॅगेत काय आहे? हे जे मला गिफ्ट दिलंय ना, ते शेवटपर्यंत होते आपल्या बरोबर. हो काय? हा, बॅगेत काय आहे? बॅग. बॅग आहे. बॅगेत बॅग. हा, बॅगेत बॅग. दाखव कशी बॅग आहे. मस्त आहे. 1 झिप, 2 झिप, 3 झिप मध्ये दाखव. खोल जरा. एकदम भारी आहे बघ. अरे वा, नवीन स्टाईल. हा, हे बाई असं मध्ये खोलायचं. मध्ये पण आहे त्याच्या. हा, आणि हे साईडला बाजूला पण येते बघ. बाजूला पण कप्पे आहेत का? हा, हे बघ पूर्ण. अरे वा, बरं आहे ना. म्हणजे मधोमध पण हा. आणि साईडला पण. आता मी तुला दाखवते हा, लावून जरा. अशी लावायची, नाहीतर अशी लावायची. चालली मी बाजारात अशी. दिल बोलत असेल काय करतात आहेत. दिल, अशी जाऊ ना मी बाजारात, तुला नाही घेऊन जाणार. हा काय? हे बघा, दिलचं दिल बघा आमच्या. चला, हे होतं फर्स्ट. नेक्स्ट कोणतं खोलायचं? हा पहा, हा घे. तू सांग. थांब, सर्वात आधी तर गिफ्ट ना न बघता सांगायचं असं काय असतं याच्यात. हा, हे तू सांग काय आहे. काय माहिती, काय माहिती काय आहे. काय म्हणजे काहीतरी गॅस करायचं. नाही
नाही समजत काय आहे. बघूया मला बघूया. कडक कडक आहे काहीतरी आतमध्ये. नाही माहिती मला. नाही ना, खोल. त्यांना माहिती आहे का विचार. त्यांना कसं माहिती, तू खोल. दिल तुला माहिती आहे, दिल बघते. दिल तुला माहिती आहे काय, बघ बघ बघ. दिल बघते काय आहे दिल. नाही दिलला पण माहिती. बघते बघ बघ काय आहे. नाही दिलला झालं, फुटबॉल खेळून झालं दिलचं. दिलला पण नाही माहिती. दिलला असं काय असलं ना की तिला खूप शोधायची सवय आहे पिशवीमध्ये. त्याच्यावर जाऊन बसली. हे बघ काय आहे. काय दाखव, काय आहे. कसं आहे ते. इलेक्ट्रोमा. खोल काय ते, आहे खोल वाच. ते बॉक्स. आता ते कुठून खोलू ते असं ना. हा खोल. काय माहिती काय आहे. इलेक्ट्रिक वर लावायचं आहे तर तसं नाही, असं आहे. बॉक्स वाचूया बघूया. वाच. मच्छरचं आहे काय. अच्छा, फ्रेग्रन्स आहे. म्हणजे आपल्या ह्याला लावायचं, लाईटीला लावायचं बघ हे. हा आणि त्याच्यावरती कापूर बिपूर हे ह्याच्यावर टाकलं ना हा आणि ऑन केलंच ना की आपल्या घरी फ्रेग्रन्स म्हणजे परफ्यूम सारखं येणार, सर्व सुगंध येणार पूर्ण घरात. हा. अरे वा. हा सर्व खोलून बघते काढून. लय भारी आहे, एवढंच आहे पण. हा असं हे ना, पिन असं नको लावा, असं लावा, असं लावायचं. लावायचं. मग हे काय आहे. हे लिक्विड. वास कापूर आहे. कापूर आहे. कापूर आहे, लिक्विड आहे. हा. मस्त आहे. मग ह्याच्यावर लावायचा. ही चांगली गोष्ट, आमच्या घरी नव्हती ही. हा हे नाही होत. आज चांगली. नवीनच आता वाटलं. हे बाटली कसली आहे. ते आत्ता एक एक ड्रॉप टाकायचं वाटतं, याच्यात वाचून आपण करूया नंतर. अच्छा, हे जरा सेकंड लय गिफ्ट. मस्त आहे. हे मस्त आहे, आमच्या घरी नव्हतं हे. पडेल ते. असं ठेवते. असं नको ठेवते. कसं ठेवू. कापूर आहे त्याच्यात. ठेव साईडला. आता कोणतं बोलू. आता हा बॉक्स. हा त्याच्यावरती नाव लिहिलंय का, दाखवू. फ्रॉम संगीता वेद पाठक, मीरा रोड. मीरा रोड वरून आलाय. हा. आता ह्याच्यात काय असेल सांग. ह्याच्यात ना, ह्याच्यात तुला काहीतरी कलर बॉक्स असेल तुझ्यासाठी. कलर बघ. पेंटिंग करण्यासाठी तुला. तू तरी शिस्तीत खोलतेस, मी फाडून टाकलं असं सर्व. नाही फाडायचं का त्याला एकदम कसं माहितीये, चांगलं वाटतंय ना. ते कसं व्यवस्थित फोडलं की बरं वाटतं जरा. नाहीतर गिफ्ट फोडताना असं कागद फाडतात ना. आता मम्मी हे ना, हे कागद पण अशी ठेवणार जपून. हा मग है ना. मला ते कागद खूप आवडतात. माहिती आहे ना, ते आपलं गिफ्ट तू मागवतोस ते कुरिअर वरून, मग ते फोडायचं येतात माहिती आहे ना. ते सर्व तुम्ही सर्व पण ठेवत असाल ना. ते माझे फुगे फोडायचे असतात कुरिअर मध्ये. तापून फोडायचे ते एअर प्रेशरचे गोळ्यासारखे. ते मी जमा करून ठेवते. कॅडबरी. ते मी फोडत राहते. कॅडबरी सेलिब्रेशन. हे माहिती तुला काय असतं. काय हे माहित नाही तुला. ह्याच्यात सर्व वेगवेगळे कॅडबरी असतात. अच्छा, कॅडबरी. हे पण पॅक आहे. हा, मग त्यात पण आतमध्ये वेगवेगळे असतात कॅडबरी. खोलू. खोल खोल आणि कॅडबरी खाऊन दाखव. दिल कॅडबरी खाईये. दिल तुम्ही विचाराल कुठे आहे, तर दिल दाखवतो बघा तुम्हाला. माझ्या पाठी बसले बघा. दिल, तुला कॅडबरी खायची आहे. दिल. बोल. बोल ना. सर्व व्हरायटी असतात त्याच्यात. डेअरी मिल्क, जेम्स, 5 स्टार. जेम्स आहे, 5 स्टार, डेअरी मिल्क.
आता तुला यातलं कोणतं पाहिजे? हे सर्व ताईच्या घरी जाणार. ताई एक नंबर खाणार आहे चॉकलेट. ताईला चॉकलेट लय आवडतात आणि मम्मीला देणार नाही मी हे चॉकलेट. आता तुला गिफ्ट आहे म्हणून तुला एक चॉकलेट ठेवेल मी त्यातला. पण मम्मीला डायटिंग तुला वर ठेवलंय. वाटलं काय मी खाणार म्हणून? ताईलाच जाणार कारण ताईला खूप आवडतात ना. मी आणि माझ्याबद्दल विचाराल, मी चॉकलेट खात नाही. मला चॉकलेट आवडत नाही, फक्त व्हाईट चॉकलेट आवडतात. त्याला व्हाईट केक आवडतो, व्हाईट चॉकलेट. म्हणजे बाकी सर्व खातो, ब्लॅक चॉकलेट सोडून मी. पण आता तू एवढं गिफ्ट दिलंय तर तू थोडस खाणार ना. असं मी खाऊ शकतो, असं काही प्रॉब्लेम नाही. चलो ये हो गया तीसरा गिफ्ट है ना. हा. आता पहिला गिफ्ट, दुसरा गिफ्ट, तिसरा गिफ्ट. आता काय सांग. आता हे छोटंवालं फुल, हिरवं. हे. हा, हे काय कप आहे ना. हो, कप आहे. क्यूट कप आहे एकदम. खोल बघूया. हा, ते याच्यातून निघत नाही, जाम भरलेला आहे ना. नाही ते काढायचं हे असेल, तू लूज नाही केलंस वाटतं त्याला. हा, केला लूज. केलं. हा. अरे वा, झाकण पण आहे त्याला. खोल झाकण त्याचं. अरे ह्याचा हे आहे, ते थर्मस आहे, थर्मस टाईप आहे ते, हा. है ना. मला वाटलं काय छोटी पर्स आहे का हातातून घ्यायला. मम्मीला सुरुवातीला वाटलंय पर्स आहे का. मस्त आहे हे. लय भारी आहे ना. हा, चांगलं असतंय. हे पण आमच्या घरी नव्हतं. त्याला कसं माहिती आपल्या घरी नाही ते. Very लय good. मस्त आहे, एकदम छान आहे, क्यूट आहे, एकदम आवडलं मला. देणाऱ्यानेच एकदम मस्त मस्त गिफ्ट दिले. विचार करूनच दिले आहे ना. आता नेक्स्ट. आता ताईचं. नाही ताईचं नाही, हा वाला. हा, हा राहिलाय ना. ते नाव नाही लिहिलंय. हे विशाखा मॅडम यांनी दिलंय. बरोबर ओळखलं असेल तर जर कमेंट मध्ये सांगा. विशाखा खैरकर असं काय ते नाव होतं त्यांचं, मला वाटतं. आणि ते कुठून आलेले? नाशिक. नाशिक. नाव चुकलं असेल तर सॉरी. नाशिक वरून आलेले आहेत. ह्याच्यात काय असेल सांग. मसाल्याचा डब्बा. पण आता आहे ना, नाही, ह्याच्यातनं सर्व हे असतील, प्लास्टिकचे डब्बे असतात ना, तसं. बघूया तरी काय आहे ते. गॅस करायला काय जातं की आपले थोडी सांग बरं. पैसे जातात. तेच बोललो, माझं डब्याचे डब्यात असतात ना, डब्यामध्ये डब्बे. मेकअपचं सामान दिलंय का. हा, मेकअपचं सामान. मी मेकअप करते ना म्हणून. तू काय, तुला नुसतं पावडर लागते. मग हे काय, चपाती बनवायचंय. मग ते खोलते तरी. हा दाखव, असं दाखव. काय लिहिलंय. झटपट इडली मेकर, कॉकटेल इडली. अरे वा, इडली बनवायचं. प्लास्टिक काढावं लागेल. आता नवीनच इडली रेसिपी येणार आहे आता, है ना मम्मी. झटपट रव्याची. खोलू. येस, खुल जा. किती इडली बनणार आपली. 1 2 3 बस. 3 म्हणजे किती आहे, 4 12 इडल्या बनतील आपल्याला, है ना. हा. बस झालं आपल्याला. आणि मस्त आहे ना एकदम. तर आता इडलीची नवीन रेसिपी येणार आहे. ज्यांनी गिफ्ट दिलं त्यांनी टेस्टिंगला पण या जरा. एकदम लय भारी आहे. असं पण नाही होत आपल्याकडे, ते मोठं स्टीलचं आहे. हा. ते पण आपल्याला. तो लय मोठा आहे तो. भांडी एकदम भारी आहे ती बघ. होय. लय मस्त आहे, फुलपाखरासारखी आहेत. क्वालिटी चांगली त्याची. दिल सारखी आहे, सफेद सफेद. 1 2 3 4 5. आता ताईचा गिफ्ट 6वा. ताईचं खोलू. हा येस, खोल. त्यात काय असेल माहिती का. पेन पेन्सिल. हा. पेन पेन्सिल. आणि तिकडे पण आम्हाला गुच्छा पण दिला होता आणि ते आमचं गिफ्ट आहे. आणि तिकडे बघा आमचे फ्रुट्स ठेवलेले असतात. असे मशरूम ठेवले बघा. असे तुम्ही पण फ्रुट्स खात राहायचे. नाव लिहिलंय त्याच्यात. नाव लिहिलंय का. नाही. तुम्ही जर देताय ना तर तुमचं नाव पण जरा लिहा, है ना. हा. काय आहे? हे बघ ताईला काय. बार्बी डॉल, बार्बी पर्स. असं सरळ फिरव. पर्स आहे ना ही. हा. खोल.
हे ताईच्याच कामाची वस्तू आहे, पिंक कलर. आणि ताईला आवडतो ना. हा, ताईला असा कलर आवडतो. तुम्हाला लेडीज ना जेवढे त्याला कसं माहिती ताईला जेवढे पर्स देईल तेवढे कमीत ना. मनी. हा, ते म्हणजे ते हाताला हे होईल ना. बस आतमध्ये पैसे आहेत काय बघते. आतमध्ये आहेत बघ, 2000 रुपये ठेवले असतील बघ. मस्त आतमध्ये पिंक पिंक कलर एकदम. तो खोल. लय भारी आहे. ताईसाठी ठीक आहे ना. ताईला बरोबर ताईच्या आवडीचं दिलं. किती व्हरायटी झाली ना इकडे. हा, नवीन नवीन ते पण सर्व कलरफुल दिसतं इकडे. कलरफुल आणि एकदम नवीन. हे तर खूपच भारी आहे. आपली बॅग तू आता तू बाजारात बॅग नेऊ शकते. तुझ्याकडे बाजारात न्यायला बॅग नव्हती. ताईला कॅडबरी मोठी बॅग आहे ना ती. ताईला आणि ताईच्या फॅमिलीला आता कॅडबरी पार्सल. हे माझ्यासाठी हे मी वापरणार. चाय पी, हे कॉफी प्यायला पप्पू. कॉफी आणि ते ताईचा पर्स. देणाऱ्यांनी पण विचार करून हे पप्पूसाठी देऊया आपण. हे मी इडली नाश्त्याला बनवणार. सर्व तूच बनवणार. आणि ते काय गिफ्ट आहे तुझं? कोणतं? ते लांब काय? ते आपलं ते असं फोडायचं. नको और फुटेल ते. ते असं फोडायचं आहे. चल, तुला एक प्रश्न विचारतो आता मी. विचारू? हा, विचार. अशी ताई जाईल ना घेऊ. हाच प्रश्न सर्वांना पण पडला असेल. तुला कसं वाटलंय गिफ्ट भेटून? कसं वाटतंय? मला म्हणजे काय एकदमच बरं वाटेल. मस्त आहेत गिफ्ट, एकदम व्हरायटी सर्व मला देतात. असं काही द्यायची गरज नाही आहे. तुम्हाला सांगते, तुम्ही कधी असं मला भेटायला आलात तर तुम्ही कुणी मनात आणू नका की मला काहीतरी गिफ्ट पाहिजे. तुम्ही येताय ना मला भेटायला, त्याच्यातच माझं समाधान असतं. फक्त तू आता आपण परत एकदा ठेवूया हा, आणि जरा जेवायला या सर्वांनी घरी आमच्या. नॉनव्हेज पाहिजे तर नॉनव्हेज बनव, व्हेज पाहिजे तर व्हेज बनव, पण सर्वांनी या जेवायला. लय भारी आहे. खाल्लं चालू. हो, एक गेम साठी खूप भारी आहे. मस्त आहे कॅडबरी. आता तू बोलतो तुझ्यासाठी कप, ताईसाठी माझ्यासाठी हे, तर दिल साठी काय? दिलला काय? कवर प्लास्टिक. आता हे दिल साठी आता खेळत बसणार माझं. एक कवर दे जरा बघूया. घे तुला गोळ्या घे 2. एक मिनिट थांब. हवा कवर दिलला. आता ती नंतर तुम्हाला खेळताना दाखवणार. ती खेळते खूप, बॉक्स बरोबर खेळते. प्लास्टिकच्या बॅग बरोबर खूप खेळते आमची दिल. है ना दिल? हा बघा, खेळायला लागले बघा. चला, दिलसाठी पण काहीतरी भेटलं आपल्याला. पडलं पडलं. हे गोळ्या घे तुला. हे तुम्हाला 2 घ्या, मला 2 घ्या. चला, तुम्हाला 2 घ्या, मला 2 घ्या. गिफ्ट खोलता खोलता तोंड पण गोड झालं. एकदम मस्त भारी गिफ्ट आहे. सर्व जे माझ्या घरामध्ये नाही ते सर्व भेटलेत मला. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्ही सर्व भेटला ते बघून हे भेटून खूप मस्त वाटलं मला. खूप मजा आली. खूप मजा आली. सर्वात इम्पॉर्टंट गिफ्टपेक्षा जास्त जे स्माइल असते फेसवर ती इम्पॉर्टंट असते, है ना. गिफ्ट तर काही पण असू शकतं, पण माणसानं खोलताना किती मजा येते, किती एक्साइटमेंट असतं. म्हणून तुम्ही चला या गिफ्टमधून अजून एक सांगतो तुम्हाला. तुम्ही पण आपल्या पॅरेंट्सला, आपल्या सिस्टर, ब्रदर, फ्रेंड्स यांना गिफ्ट द्यायचं. आपण काय नाही, छोटा असू दे किंवा मोठा असू द्यायचं, पण ते हॅपीनेस किती येते त्याने. आपण घरात बोलतो काय, कोणाचा तरी मुलाचा बर्थडे आहे, त्याला माहित नसताना आपण त्याला आणून द्यायचं गिफ्ट की तो खूप खुश राहतात. काहीच नसेल तरी आपण कार्ड बनवून द्यायचं त्याला, पण ते मस्त वाटतं एक गिफ्ट. एक छोटा पेन तरी द्यायचा. आणि मी त्याला एक प्रश्न विचारतो, असं कोण आहे का कमेंट सबस्क्रायबर्स मध्ये, बघणाऱ्यांमध्ये ज्यांना गिफ्ट भेटेल तर आवडणार नाही? असं कोण आहे का सांगा. असं कोणीच नसणार. गिफ्टची अपेक्षा नसते, माहितीये मला. गिफ्टची अपेक्षा नसते कोणाला, पण गिफ्ट भेटलं तर तुम्हाला आवडणार ना, का नाही आवडणार? आवडणार सर्वांना. आणि आम्हाला तर लय मस्त वाटलं. ताई तर एवढी खुशी व्हायली पर्स बघून. आता हे पर्स तिला देताना पण एक व्हिडिओ बनवू, ठीक आहे? व्हिडिओ संपवूया. आणि त्याच्यासाठी पण थँक्यू आम्हाला. थँक्यू तुम्हाला.